तर ज्या वर्गाचं आपण काल आयोजन केलेलं होतं त्याचा मुख्य उद्देश की गुरुचं महत्त्व जे सांगितलं गेलं, गुरु पादाश्रय आणि ज्या प्रकारे दीक्षा या संदर्भात माताजींनी माहिती दिलेली आहे आणि अनेक जणांनी हा ग्रुप फॉर्म केलेला आहे तो जॉइन केलाय. तर सगळ्या तुम्हालाही तीच सांगण्याचं आहे. बऱ्याच जणांनी केलाही असेल जॉइन. पण जी माहिती जाणून ज्या टप्प्यावर तुम्हाला प्रगती करायची आहे आणि त्या प्रगतीच्या टप्प्यावरती कसं पुढे जायचंय, जसं माताजींनी उदाहरण दिलेलं आहे, की स्टेशन आहे आणि मग ज्या बसमध्ये आपण चढतोय, मग त्या अगदी ज्या डेस्टिनेशनला आपल्याला जायचंय, त्या डेस्टिनेशनला नेणारे हे उत्तम आध्यात्मिक गुरु आणि म्हणूनच या गुरूंचा आश्रय घेण्यासाठी, या गुरूंच्या दीक्षेमार्फत आणि म्हणूनच ही दीक्षा काय आहे, सर्व माहिती माताजींनी काल दिली आणि त्याचा पुढचा टप्पा म्हणजे आपण आता ग्रुप तर फॉर्म केलाच आहे. परंतु प्रत्येकाला या विषयीचं अगदी इत्थंभूत माहिती दिली जाईल आणि कशाप्रकारे प्रत्येक मुद्द्याविषयी व्यवस्थितपणे सविस्तर सांगितलं जाईल. कशाप्रकारे तुम्ही ती गोष्ट आत्मसात करू शकाल. मग पहिला टप्पा की अगदी 16 माळांची जे आपण म्हटलेलं की प्रभुपादांनी सांगितलंय 16 माळा, जसं अन्वय माताजीने सांगितलं, काही एक्सक्यूजच नाही त्याच्यामध्ये. कारण जसं तुम्ही मग तुम्ही 2 वेळचं जेवता ना, कारण जेवल्याशिवाय तुम्हाला राहवतं का नाही? आपण उपाशी झोपू का? नाही, नाही मला जेवलंच पाहिजे आज. त्याप्रमाणे की रात्री झोपेपर्यंत परंतु आज आपण जप केलेला नाहीये. मग 1 माळ, 2 माळ, 16 माळा कशा होतायत ते आपल्याला कळत नाही. ही प्रचिती प्रत्येकाने घ्यायची आणि म्हणूनच त्याप्रकारे त्या टप्प्यावरती कशी प्रगती होणार आहे तर साधू संग आणि म्हणूनच हे असोसिएशन या ग्रुपची निर्मिती केलेली आहे आणि त्याच प्रकारे आपण वारंवार भेटणार आहोत. मुक्तामाताची साधारण एक 2 ते 3 दिवसात रोज हा वर्ग एक आम्ही अध्ययन वर्ग सुरू करणार आहोत आणि या अध्ययन वर्गामध्ये अगदी इत्थंभूत प्रत्येक मुद्द्याविषयी माहिती दिली जाईल, की जेणेकरून तुम्हाला कुठलंही मनामध्ये शंका तर राहणारच नाही, पण निश्चयाने तुमचा जो दृढ निश्चय आहे, त्या दृढ निश्चयाने तुम्ही पुढे जाल आणि ज्या भगवत धामाची आपल्याला प्राप्ती करायची आहे. मग हा जो मनुष्य देह ठेवल्यानंतर आणि हा जीर्ण देह त्यागल्यानंतर त्या भगवत धामाची, कृष्ण धामाची आपल्याला नक्कीच प्राप्ती करायची आहे, त्या गोलोक वृंदावनाची. आणि म्हणूनच त्या मार्गावरती कशाप्रकारे मार्गस्थ व्हायचं आहे आणि या ज्ञानाने परिपूर्ण. मग भगवंतांनी आजच्याही अध्यायात सांगितलेलं आहे, जिथे आपण पुढे जाणार आहोत, की या भौतिक जगामध्येही, की ज्याने स्वतःला स्थिर केलेलं आहे, मग कशाप्रकारे तर ज्ञानाने परिपूर्ण होऊन. मग ती व्यक्ती निश्चितच या भौतिक जगतामध्ये सुद्धा त्याच प्रकारे अ, उत्तम आयुष्य व्यवस्थितपणे जगू शकते आणि त्याचप्रमाणे स्वतःला प्रमाणित असं आणि मग कशाप्रकारे स्वतःला बॅलन्स्ड करून मग त्या सगळ्या सुख-दुःख, आनंद आणि मग कुठल्याही प्रकारची सक्ती, भय या सगळ्या गोष्टींना कुठेतरी कशाप्रकारे बॅलन्स केलं जातं, त्याच्यावरती नियंत्रण कसं राखलं जातं. मग ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितलंय स्थिता धीर मुनी. मग हे मन नियंत्रित कसं केलं जातं आणि आज आपण त्याच की ब्रह्मस्वरूपाला जाणारा आणि त्या ब्रह्मामध्ये विलीन होणारा आणि त्या ब्रह्म साक्षात्काराची ज्या ब्रह्म साक्षात्काराला आपण म्हणतो की परब्रह्माचा आपण अंश आहोत आणि म्हणूनच अशा प्रकारे कशा त्या ब्रह्मामध्ये विलीन होऊन आपण पुढच्या टप्प्यामध्ये कसं स्वतःला अजून मार्गस्थ करू शकतो याविषयीचं ज्ञान आपल्याला घ्यायचंय. तर आपण पुढे जातोय आणि या ज्ञानाला जाणूनच आपण पुढे जातोय. की कशाप्रकारे या सगळ्याची मग कुठेतरी उपमा जसं मी म्हटलं, की दुसऱ्या अध्यायामध्ये जसं आपण म्हटलं, की टप्प्या-टप्प्याने मग भगवंतांना जाणणं हे कशाप्रकारे मग जसं सूर्याचं उदाहरण दिलंय तसंच आपण म्हणू शकतो, की एका ड्राईव्ह वेवर आपण आहोत आणि त्या ड्राईव्ह वेवर जसं 18 दिवसाच्या अध्यायामध्ये दुसऱ्या अध्याय शिकवताना ही उपमा दिली जाते आणि हे उदाहरण आपण बऱ्याच वेळेला वापरतो, की एका ड्राईव्ह वेवर आपण आहोत, उतरलो गाडीतून खाली आणि मग समोर बघतोय, तर त्या चित्रामध्ये दिसतंय ते आपल्याला खूप लांब दिसतंय, पण समोर एक अथांग समुद्र दिसतोय. थोडं पुढे गेलं, अथांग एक सागर आहे, पण थोडं पुढे गेलं, की तो सागर पुढे आहे, पण त्याच्या पुढे काय आहे, त्या गोष्टी आपल्याला कशाप्रकारे व्यवस्थितपणे ज्याची क्लॅरिटी येते, की मग थोडं पुढे गेलं, की ती हिरवळ दिसायला लागते. मग त्या हिरवळीच्या पुढे गेल्यानंतर ती झाडं अगदी नीट दिसायला लागतात. थोडं पुढे गेल्यानंतर त्या झाडावरचा तो पोपट दिसतो आणि तो पोपट काही खातोय. मग इतके मायन्यूट डिटेल्स कधी, की जेव्हा ती प्रगती तुम्ही तिथे पुढे जाता. त्या वाटेवरती तुम्ही पुढे जाताय. टप्प्या-टप्प्याने, पायरी-पायरीने तुम्ही पुढे जाताय आणि म्हणूनच या पायरी-पायरीला आपल्याला निश्चितच जाणायचंय, की प्रत्येक पायरीवरती काय जाणून घ्यायचं आहे आणि त्या टप्प्याने जसं भक्तीचा पहिला टप्पा श्रद्धा आहे आणि मग तो साधुसंग, साधुसंग नसेल तर बघा मग ही मोहमाया ही भगवंतांची आणि योगमाया ही आहे.
पण या योगमायेमध्ये राहायचंय की आध्यात्मिक जगामध्ये आणि जशा प्रकारे आपण म्हणतो की या असोसिएशननी की बऱ्याच वेळेला म्हणजे आमचा भक्तिवृक्षाचा एक मला खूपदा हे प्रकर्षाने सांगावंसं वाटतं की भक्तिवृक्षाचा एक सुंदर ग्रुप आहे. मी तिसरी लेव्हल करत असताना तो ग्रुप जॉईन केला होता. आता मी भगवंतांच्या कृपेने 5व्या लेव्हलवर भगवद्गीता आणि मग त्याच्याबरोबर ईशोपनिषद, भक्ती रसामृत सिंधू आणि उपदेशामृत अशा ग्रंथांचा, अशा पुस्तकांचा अभ्यास चालू आहे. तर अशा या टप्प्यावरती आपण आहोत आणि मग या तिसऱ्या टप्प्यावरती एक वर्ग की भक्तिवृक्ष जो तुम्हालाही मी आता सध्या कुमुद माताजी मला वाटतं खंड पडलाय त्या गोष्टीला, पण आपल्याला हा भक्तिवृक्ष काय आहे? तर हा भक्तिवृक्ष म्हणजे जसं आपण आता इथे हे अध्ययन वर्गात शिकताय, त्याचप्रमाणे तुम्ही एकमेकांशी इंटरॅक्शन करू शकता, वाचन करू शकता, त्याविषयीचं तुम्ही एकमेकांना शेअर करू शकता. मग त्याच्याविषयीचं ज्ञान एकमेकांशी शेअर करून कशाप्रकारे काही दाखले देऊ शकता, काही स्वतःची अनुभव सांगू शकता. असं जे इंटरॅक्टिव्ह आणि असं असोसिएशन आणि हेच आम्ही तिसऱ्या टप्प्यामध्ये इतका सुंदर अनुभव, की अजूनही मी त्या ग्रुपला जॉइन होते. अजूनही भागवताचं वाचन होतं. अनेक गोलोकाचार संबंधी एक प्रभूजी खूप सुंदर प्रकारे प्रेझेंटेशन करतायत. इतकं ज्ञान मिळतंय ना, की असं वाटतं कधी-कधी तो सोमवार आणि गुरुवार कधी येतोय आणि कशाप्रकारे वी लूक फॉरवर्ड की येस मला हा वर्ग जॉइन करायचा तो मला कधी येणार आहे? कधी ते 3 वाजतायत? म्हणजे ही जी ओढ आहे ना, ही ओढ म्हणजेच तो साधू संघ आणि कशाप्रकारे आपण त्या अध्यात्मामध्ये मग त्यासाठी ती आडात पाहिजे हो. जसं आडातच नसेल तर पोहऱ्यात कुठून येणार? अशी जी म्हण आहे. कारण मग कुठेतरी ती श्रद्धा मनामध्ये पाहिजे, तरच ती पुढे वृद्धिंगत करू शकणार. आणि ती वृद्धिंगत करायला मग जरा बघा तुम्ही एक आठवडाभर म्हणू नका, एक 4 दिवस जरी तुम्ही या सगळ्यापासून जर काही केलं नाही, नामस्मरण नाही केलं, तुम्ही काही वाचन केलं नाही, आध्यात्मिक कुठल्याच गोष्टी केल्या नाही, तुम्ही नामस्मरण केलं नाही, देवाचं जे काही श्लोक म्हणता, मंत्र म्हणता, हे सगळं काही म्हटलं नाही आणि एका गुरफटलायत कशात तरी, कुठल्यातरी इव्हेंट्समध्ये अशा-तशा. पण बघा तेव्हा तुम्हाला जाणवेल तुम्ही काहीतरी मिस करताय. समथिंग इज लॅकिंग. काहीतरी तुम्हाला जाणवतंय, की आपण कुठेतरी काहीतरी मिस करतोय आणि ही जी गोष्ट आहे ना, हीच खूप महत्वाची आहे. कारण आपण त्या मोहमायेमध्ये, त्या भौतिक जगतातल्या त्या गोष्टींमध्ये इतकी गुरफटतो पटकन आणि पटकन ती माया आपल्याला ओढून घेत असते. आणि मग कुठे आपण त्यामध्ये अडकलो जातो, आकर्षिले जातो. मग निश्चितच भगवंतांच्या कृपेने आणि जसं मी म्हणते, की आपण आपलं नशीब, की आपण खरोखर थोर आणि भगवंतांची कृपा आहे, की आपल्याला हे इस्कॉन सारखं असोसिएशन मिळालंय. या माध्यमातून आत्ता का होईना वयाच्या यावर्षीही आपण हा जो संघ अनुभवतोय, हा साधू संघ आणि हा जो सहवास आहे भक्तांचा, हा अतिशय सुंदर आहे आणि याचं महत्व खूप आहे हो. मग तो मायेमध्ये ओढला जाणारच नाही. एकटा असेल तर निश्चितच कारण एकटं मन ते आपण म्हणतो ना एम्प्टी माइंड डेव्हिल्स प्लेस आणि मग त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीमध्ये माणूस कुठेतरी ओढला जातो किंवा काही. पण जेव्हा तुम्ही एकत्र असता म्हणजे दरवेळेला हे शक्य नाही, पण तेव्हा तुमचं मन तेवढं प्रगल्भ होत राहतं आणि त्याप्रकारे त्या ज्ञानाने मग एकमेकांशी होणाऱ्या इंटरॅक्शनने आणि एकमेकांशी जे नॉलेज शेअर केलं जातं, अनुभव शेअर केले जातात. मग तुम्ही इतक्या माळा करताय का? अच्छा तुमच्यात ते 3 होतात, पण कसं काय तुम्ही करता? मग तुम्हाला काय तुम्हाला कुठल्या गोष्टीने तुम्ही प्रेरित होता? मग ही जी प्रेरणा आहे ना, ही प्रेरणाच म्हणजे काल आपण एस्पायर विषयी जाणलं आणि हा एस्पायरचा फॉर्म म्हणून जर तुम्ही तो ग्रुप जॉइन केला असेल, तर एस्पायरचा फॉर्म तुम्ही सगळ्यांनी भरा. आपण सगळे त्याच भावनेमध्ये आहोत. आपण प्रेरणा घेतोय. एकमेकांपासून त्या प्रेरणा घेऊन ते प्रेरित होऊन आपण पुढे जातो. आणि मग त्या गुरूंना जाणण्यासाठी जो गुरुपादाश्रय आणि मग दीक्षेचं जे स्थान आहे, त्या दीक्षेचं अ, अ, ती स्टेज आहे तिथपर्यंत आपण पोहोचू शकतो. पण त्यासाठी निश्चित आपल्याला स्वतःला तयार करायचंय आणि मग ते प्रिपरेशन करायला तुम्हाला नक्की सगळं मार्गदर्शन मिळणार आहे आणि तेच उद्दिष्ट आहे, की हा ग्रुप फॉर्म केलाय आणि वेळोवेळी तुम्हाला त्याप्रकारे मार्गदर्शन केलं जाणार आहे. हाच त्याचा मुख्य उद्देश आहे, हेच उद्दिष्ट आहे. तर सांगताना या साधू संघाविषयी मग आपण पुढे जाऊया आणि अध्यायामध्ये परत एकदा या सगळ्यांचा उल्लेख येणारच आहे. पण आपण आता पुढे जाऊया त्याच श्लोकावरनं आणि ज्या ज्या 5व्या अध्यायात मग आपण कर्म संन्यास योगाला, की कशाप्रकारे आपण युक्त वैराग्य आणि फलगू वैराग्य हे जाण्याचा प्रयत्न केला. मग युक्त वैराग्य कशाला म्हटलेलं आहे, की मग जो भक्त आहे, तो भक्त कृष्ण कृष्ण भावनेमध्ये सगळं कर्म करतोय हो. जसं प्रभुपादांनी सांगितलेलं आहे, की भगवंतांनी म्हटलंय, की संन्यास म्हणजे कर्म संन्यास म्हणजे अर्जुनालाही सांगितलंय, की तू सगळं सोडून जंगलात जाऊन बसू शकत नाही. कारण तुझ्या ड्युटीज आहेत, तुझं जे कर्तव्य आहे ते तुला पार पडायचंय. आणि त्याच प्रकारे मग तो संन्यास का नाही घ्यायचाय? कारण आपलं काय आहे हो? प्रभुपाद म्हणतात, तुमचं काय म्हणून तुम्ही संन्यास घेताय?
अहो ते देह सुद्धा भगवंतांनी दिलेला आहे हो. त्या देहाची निर्मिती सूक्ष्म देह आणि जड देह आहे, या सगळ्याची निर्मिती भगवंतांची आहे हो. आणि म्हणूनच मग तुम्ही संन्यास कशाचा घेताय, म्हणून तो संन्यास न घेता तेच कर्म पण कृष्ण भावनेमध्ये करणं. तेच कर्म हे निष्काम भावनेने करणं आणि म्हणून कृष्णाला ती फळं अर्पण करणं, जो विष्णूंना यज्ञ अर्पण केला जातो. या 3ऱ्या अध्यायात आपण बघितलेलं आहे की मग ते यज्ञ विहित कर्म करायचंय, जो विष्णूंना अर्पण करायचा यज्ञ. आणि ज्या ज्ञानाने आपण हे 4थ्या अध्यायातही याचं ज्ञान घेतलेलं आहे, त्याच ज्ञानाने पुढे जाऊन आपण या फलगू वैराग्य की मग दाखवेगिरी नकोय फक्त. मिथ्याचार तर आपण बघितला, तो तर भगवंतांना अजिबात नकोय आपल्याकडून. म्हणून कृष्ण अर्जुनाला सांगतायत की मिथ्याचारी बनू नकोस तू. सगळं बाह्य तुला दाखवायचंय आणि अंतर मात्र सगळं तसंच दूषित आहे हो. तसंच दूषित आहे ते मन. मग असं दूषित मन, तो मळ सगळा घालवायचा आहे, तर निश्चित ती भावना जोपासायची. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की फलगू वैराग्य म्हणजे कुठेतरी मग फक्त त्या गोष्टींचा, भौतिक गोष्टींचा त्याग करणं. मग मी हे गोष्टी, कारण या गोष्टी भौतिक आहेत म्हणून मी हे सोडून दिलेलं आहे. आणि त्याप्रमाणे मग भगवंतांनी सांगितलं की तो संन्यास आहे, योग्य आहे पुढे जायला. पण त्याही पेक्षा श्रेष्ठ काय आहे, तर निष्काम भावनेने कर्म करणं, भक्ती मार्गात, भक्तियुक्त मार्गाने कर्म करणं. आणि म्हणूनच त्या भक्ती मार्गाला खूप श्रेष्ठ मानलेले आहे. आणि भक्तीच म्हणजे ही कृष्ण भावना जशी पुढे जोपासली जाईल, त्याच जोपासलेल्या भावनेमध्ये मग जेव्हा आपण भगवंतांशी प्रेम भक्ती आणि भगवंतांशी ते प्रेमाचं नातं जोडलं जाईल, तेव्हा ती भक्ती आणि म्हणून तो श्रद्धेचा मार्ग कुठेतरी परिवर्तित त्या प्रेमामध्ये होईल. आणि अशा प्रकारे अभ्युदय म्हणजे जसं संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. मग अभ्युदय म्हणजे या सगळ्या संबंध प्रस्थापित करून, त्या ऍक्टिव्हिटीज करून, कुठेतरी ज्या ऍक्टिव्हिटीज म्हणजे काय की तुम्ही सत्संग करणं, मग संकीर्तन करणं, एकमेकांचं असोसिएशन, मग हे सगळे क्लासेस आध्यात्मिक वर्गामध्ये उन्नती करणं. पहिली लेवल, दुसरी लेवल, 18 दिवसांचा टप्पा, हा दुसरा टप्पा. खूप आनंद होतोय सांगायला की लवकरच 1-2 महिन्यामध्ये आपण 3रा टप्पाही सुरू करतोय मराठीमध्ये. आणि नक्कीच आपण त्या दृष्टीने आपलं काम चालू आहे. थोडं मनुष्यबळ कमी पडतं, व्हॉलेंटिअरिंग कमी पडतं. त्याच्यामुळे आपण थोडा वेळ घेतलेला आहे, पण कुठलीही घाई करायची नाही. पण निश्चितपणे आपण 3री लेवल पण सुरू करतोय. तर तुमचं जोपर्यंत 18 अध्याय होतील, मला वाटतं 3री लेवल आपली सुरू होईल, जेणेकरून तुम्ही 3ऱ्या लेवलला सुद्धा रजिस्टर करू शकाल. तर अशा प्रकारे ते टप्प्याटप्प्याने पुढे जायचंय. आणि म्हणूनच त्याविषयी जाणून मग फलगू वैराग्य नकोय, तर ते युक्त वैराग्य हवंय. आणि म्हणून ज्या प्रकारे ज्ञानी व्यक्ती, हे सगळं जाणणारा कोण आहे, तर एक ज्ञानी, उत्तम ज्ञानी. म्हणून ज्या 4 प्रकारच्या व्यक्ती, अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू, त्यापैकी ज्ञानी व्यक्तीला भगवंतांनी श्रेष्ठ म्हटलंय, कारण त्या ज्ञानाने ते परिपूर्ण असतात. आणि जेव्हा ते परिपूर्ण असतात, निश्चितच कुठल्याही प्रकारे घसरायची भीती नसते हो. निश्चित घसरणार नाही, कारण ते ज्ञान परिपूर्ण आहे. मग आपण त्याच मार्गाने पुढे जातोय. श्लोक 16वा. ज्ञानेन तु ततज्ज्ञानम् येषां नाशितमात्मनः तेषामादित्यवत् ज्ञानम् प्रकाशयति तत्परम्. हरे कृष्ण माताजी. अरे थोडं मोठं करू का माताजी? हो चालेल माताजी. 1 मिनिट हा. कारण हाच अध्याय फक्त या फॉन्ट मध्ये आलेला आहे. हो, ही कॉपी जरा या फॉर्म मध्ये आहे, बाकी सगळं व्यवस्थित. एक्झॅक्टली. ठीक दिसतंय आता? एक सेकंड ना माताजी, मी ऑलरेडी स्क्रीन मोठी केलेली ना, त्यामुळे मला एकदम मोठा झाला. ओके ओके, हो हो, व्यवस्थित. ठीक आहे. हरे कृष्ण. परंतु जेव्हा अज्ञानाचा नाश करणाऱ्या ज्ञानाने जीव प्रबुद्ध होतो, तेव्हा ज्याप्रमाणे सूर्य दिवसा सर्व वस्तूंना प्रकाशित करतो, त्याप्रमाणे त्याचे ज्ञान सर्व गोष्टी प्रकट करते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ज्या प्रकारे जसं सूर्याची उपमा दिली गेली की 3 टप्प्यामध्ये भगवंतांना, की ब्रह्म, परमात्मा आणि भगवान, मग जे भगवान रूपाशी निगडीत आहेत ते भक्त आहेत हो. भक्तांनी भगवंताला अगदी निसंकोचपणे, कुठलीही मनात शंका नाही आणि पूर्णपणे संबंध प्रस्थापित झालेला आहे. पण जे भगवंतांच्या पासून जे तेज आलेलं आहे, त्या ब्रह्माला शक्ती, त्या शक्तीला मानतायत. मग पुढे जाऊन 4 भुजाधारी जे भगवंतांच्या 4 भुजाधारी जे रूप आहे, परमात्मा रूप आहे, त्या परमात्मा रूपाला मानणारे, की ज्या वैकुंठ लोकामध्ये आपण हे रूप बघतो,
आणि त्या पुढचं जे गोलोकधाममधलं जे भगवान रूप आहे, षट ऐश्वर्याने नटलेलं हे भगवान रूप आहे. शंखचक्र गदा कमळ असलेलं हे चार भुजाधारी रूप आहे ते परमात्माचं ते वैकुंठाच्या वैकुंठ ह्याच्यामध्ये आहे, वैकुंठामध्ये आहे. आणि त्याच प्रकारे भगवंतांपासून जे तेज निघालेलं आहे ते ब्रह्मस्वरूप आहे. आणि म्हणून ते सांगताना सुद्धा जशा प्रकारे सूर्याची उपमा, की मग सूर्यापासूनच तेज आलंय, मग दिवस उजाडलाय, तिथेच दिवस उजाडला, इथे काही जण चला दिवस आलाय आणि आपल्या मार्गाला आपण लागलेलो आहोत. त्या पुढे जाऊन पण हा दिवस कुठून, हा प्रकाश येतोय कुठून? तो सूर्याकडून येतोय. तर म्हणूनच सूर्य दिवसा सर्व वस्तूंना प्रकाशित करतो. सूर्यापासून येणारं हे तेज आहे आणि तेही भगवंतांपासून येणारच तेज आहे. आणि कशा प्रकारे हे सगळं जाणायचंय, ज्ञानी व्यक्ती काय जाणू शकते. आणि म्हणूनच जे कृष्ण भावना भावित असतात त्यांच्या मनामध्ये कुठलीही शंका, भ्रम नसतो. जसं आपण म्हटलं की नराधम, आसुर किंवा मूर्ख लोक जे स्वतःला भगवंत मानतायत, ते निश्चितच अशा प्रकारे भ्रमित झालेले असतात. कारण कुठेतरी ते तमोभावामध्ये कुठेतरी टप्प्याटप्प्याने मग त्या रजोगुणांमधून कुठेतरी तमोभावामध्ये जात असतात आणि त्या भ्रमामध्ये जात असतात. परंतु परिपूर्ण मग जसं बहुनाम जन्म नामंते ज्ञानमात्मान प्रपद्यते. अनेक जन्मानंतर एखादी मनुष्य ज्ञानाने परिपूर्ण होऊन बघा, की ज्ञानाने ज्याप्रमाणे आपण ही एक मधल्या ओळी घेऊया. अनेक जन्मानंतर जेव्हा परिपूर्ण ज्ञानी मनुष्य श्रीकृष्णांना शरण जातो आणि जेव्हा कृष्ण भावनेची प्राप्ती करतो, तेव्हा ज्याप्रमाणे सूर्य दिवसा सर्व गोष्टी प्रकाशित करतो, त्याप्रमाणे त्या मनुष्याला सर्व गोष्टी प्रकट होतात. त्या अंधकारातून बाहेर येतो आणि त्याला सगळ्या गोष्टी ज्ञात होतात. तो त्या जीव विविध प्रकारे मोहित होतो. उदाहरणार्थ जेव्हा तो स्वतःला मूर्खपणे भगवंत समजतो, जेव्हा तो भगवंत समजतो, तेव्हा तो अज्ञानाने, कारण तिथे कुठेतरी ज्ञानाचा अभाव असतो. मग भगवंत समजते, मग अज्ञानाने मोहितच कसा होतो? भगवंत आहात तर मग ज्ञानाने कसं मोहित होता? मग तसं असेल तर इथे म्हटलंय की अज्ञान किंवा सैतान हे भगवंतांपेक्षा सुद्धा श्रेष्ठ मानलं पाहिजे. पण वास्तविक असं नाहीये. आणि म्हणूनच वास्तविक ज्ञानाची प्राप्ती परिपूर्ण कृष्ण भावना भावित मनुष्याकडून होऊ शकते. आणि म्हणून ज्या मनुष्याने हे जाणलेलं आहे, तो निश्चितच त्या अज्ञानाच्या अंधकाराला दूर करून ज्ञानाने परिपूर्ण होतो. निश्चितच त्या अंधकाराचा नाश केला जातो ज्ञानाने. आणि म्हणूनच भगवंतांच्या प्रतिनिधीला जरी भगवंतांप्रमाणेच आदर दिला जात असला, तर प्रभुपादांना आपण म्हटलंय की अगदी देवाचे अंश आहेत. जसं गुरु महाराज आहेत आता जयपताका स्वामी महाराज, तर त्यांना सगळ्यांना की जे भगवंतांचे अंश आहेत, परंतु ते स्वतःला भगवंत मानत नाहीत आणि कधीही भगवंतांचा दर्जा त्यांनी घेतलेला नाहीये. ते भगवंत असल्याचा दावा कधीच करत नाही. तर ते जे चैतन्य महाप्रभूंनी जे ज्ञान दिलेले दासानुदास, की मी दासाचा दास आहे, सेवकाच्या सेवकाचा मी सेवक आहे, अशी जी सेवाभावी भावना मनामध्ये असते. आणि या भक्ती मार्गावरचा हा उत्तम शुद्ध भक्त हा स्वतःला भगवंतांचा सेवक मानत असतो. तो कधीही भगवंत असल्याचा दावा करीत नाही. परंतु जे मूर्ख लोक असतात आणि जे अज्ञानाने पूर्णपणे भ्रमित झालेले असतात, त्यांना मात्र या गोष्टीचा अजिबात आकलन नसतं. पण आध्यात्मिक जीवनामध्ये वैयक्तिक स्वातंत्र्य आणि स्वरूप जाणणे, आणि म्हणूनच इथे भागवताचा संदर्भ दिलेला आहे आणि आपल्याला इथे तो संदर्भ जाणता येईल. दुसऱ्या अध्यायातही भगवंतांनी त्याचा उल्लेख केलेला आहे की प्रत्येकाचं अस्तित्व, म्हणूनच ज्या निराकारवादी लोकांना वाटतंय किंवा एकरूप होणं, की भगवंतांशी एकरूप व्हायचं नाही, भगवंत कधीही म्हणत नाहीये की तुम्हाला तुमचं स्वतंत्र अस्तित्व आहे. भगवंतांनी ती इच्छेची सूट दिली आहे, जी आपण आधीच्या श्लोकांमध्ये याच अध्यायामध्ये बघितलेली आहे. पण त्याचं विस्मरण झालेलं आहे मनुष्याला, त्या अध्यात्माचं विस्मरण झालेलं आहे आणि म्हणूनच ती कृष्ण भावना जोपासली जात नाहीये. आणि म्हणूनच इथे भगवंत सांगतायत की भगवंतांचं आणि आपलं क्वालिटेटिव्हली आपण सगळे एकच आहोत, पण क्वांटिटेटिव्हली नाही. जसं आधी मी उदाहरण दिलं, समुद्र आणि समुद्रातला एक थेंब हे वेगवेगळे आहेत. त्यांचं क्वालिटेटिव्हली ते खारटच आहेत, परंतु क्वांटिटेटिव्हली समुद्र अथांग आहे, तर तो एक पाण्याचा थेंब आहे. व आपलं अस्तित्व तेवढं आहे, पण निश्चित ते वेगळं आहे.
आणि म्हणूनच अशी व्यक्ती की बघा की ज्यांना ज्यांना म्हणूनच सांगतात भगवंत की प्रत्येक जीवाला तसेच भगवंतांनाही स्वतंत्र वैयक्तिक अस्तित्व असते. वर्तमान काळी त्यांना वैयक्तिक अस्तित्व आहे. मुक्तीनंतरही भविष्य काळात त्यांना स्वतंत्र वैयक्तिक अस्तित्व असते. रात्रीच्या अंधारामुळे आपण सर्व वस्तू एकच असल्याप्रमाणे पाहतो, कारण आपल्याला सगळीकडे अंधार दिसत असतो, कारण तो अंधार अज्ञानरूपी अंधार असतो. पण हेच दिवसा जेव्हा ज्ञानाचा प्रकाश येतो, जेव्हा सूर्योदय होतो, तेव्हा प्रत्येक गोष्टींचं आपण वास्तविक स्वरूप पाहतो आणि त्या गोष्टीला आपण सिग्निफिकंटली सेपरेटली आयडेंटिफाय करू शकतो. आणि त्याचप्रमाणे आध्यात्मिक जीवनामध्ये वैयक्तिक स्वातंत्र्य आणि स्वरूप जाणणे की क्वालिटेटिव्हली आणि क्वांटिटेटिव्हली हा फरक जाणून की आपलं अस्तित्व वेगळं आहे, आपण भगवंतांचे अंश आहोत, परमात्म्याचाच हा अंश आहे, मी शरीर नसून आत्मा आहे, हा आत्मा परमात्म्याचाच अंश आहे, हे जाणणं म्हणजेच त्या मार्गावरती प्रगती करणे आणि म्हणजेच ते वास्तविक ज्ञान आहे. तबुद्धयस्तदात्मानस्तन्निष्ठास्तत्परायणाः गच्छन्त्यत् पुनरावृत्तिं ज्ञाननिर्धूतकल्मषः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जेव्हा मनुष्याची बुद्धी, मन, निष्ठा आणि आश्रय हे सर्व भगवंतावर स्थिर होते, तेव्हा तो पूर्ण ज्ञानाद्वारे त्याची सर्व कल्मषे धुतली जातात आणि याप्रमाणे तो सहज मुक्तिपथावर अग्रेसर होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जशाप्रमाणे की स्थिताधीर मुनी, ज्याचं उदाहरण आपण की बुद्धी, मन, निष्ठा, आश्रय हे सर्व भगवंतांवर स्थिर होतं. मन स्थिर होणे, तेव्हा तो पूर्ण ज्ञानाद्वारे मग जो काही मनातला मळ असतो त्या मनालाही आणि ते शुद्ध केलं जातं, ते मन शुद्ध केलं जातं, ती कल्मश, ती धूळ, ती ती जी काही धूळ मनामध्ये जे काही कचरा असेल, घाण म्हणजे ज्या प्रकारची कल्मश असतील ती सगळी ज्ञानाने धुतली जातात आणि तो सहज मुक्ती पथावर अग्रेसर होऊ शकतो, कारण ती भावना जोपासली जाते ना. आणि म्हणूनच हीच व्यक्ती जाणू शकते की भगवान हेच सर्वोच्च परतत्व आहेत, भगवंतांहून अधिक दुसरे काहीही नाही. भगवान सांगतात की मत्तः परतरम ज्ञानत किंचित दस्ती धनंजय. निर्विशेष ब्रह्माचा आधारही श्रीकृष्णच आहे. ब्रह्मणोही प्रतिष्ठाहम, म्हणून सर्व प्रकारे श्रीकृष्ण हेच परम सत्य आहे, ज्याने मन, बुद्धी, निष्ठा, आश्रय सदैव श्रीकृष्णांमध्ये स्थित आहेत, किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचं की जो पूर्ण कृष्ण भावना भावित आहे, निसंशय त्याची सर्व कल्मश पूर्णपणे धुतली जातात, त्याला परम सत्याचं पूर्ण ज्ञान होतं. आणि म्हणूनच तो कधीही दावा करीत नाही हो भगवंत असल्याचा. तिथे अज्ञानाचा पूर्णपणे अज्ञान नसतंच तिथे. तो ज्ञानाने इतका परिपूर्ण आणि इतका नम्र भावना आणि इतके ते मनाला आणि त्या बुद्धीला आणि त्या इंद्रियांना नियंत्रित करून त्याने स्वतःला इतकं स्थिर केलेलं असतं. आणि अशा प्रकारे जेव्हा परिपूर्ण कृष्ण भावनेने मनुष्य भावित होतो, तेव्हा तो मनुष्य निश्चितपणे जाणतो की श्रीकृष्णांमध्ये दैव द्वैत आहे. म्हणजेच भगवंत हे एकाच वेळी भेद अभेद, त्यांचा शरीर आणि आत्मा हे वेगळे नाही, ते एकच आहेत. आणि एकाच वेळी ते जसं आपण बघतो आहोत की तिथेच कुरुक्षेत्रावरती गीतेचा उपदेश करताना भगवंत तिथे रथामध्ये आरूढ झालेले तेच भगवंत अर्जुनाला तिथेच रणांगणावरती आपलं विश्वरूप दर्शन दाखवताय. एकाच वेळी भेद अभेद आणि अशा प्रकारे भगवंतांची जी इंद्रिय आहे ती एक इंद्रिय इतर सगळ्या इंद्रियांचं कार्य करू शकतं, त्यांच्यावरती कोणाचाही प्रभाव नाहीये. आणि अशा प्रकारे भगवंतांचं हे वैशिष्ट्य, हे आध्यात्मिक स्वरूप आहे. आणि अशा दिव्य ज्ञानाने युक्त झालेला मनुष्य हा निश्चितच मुक्तीच्या मार्गावर की तो मोक्षाच्या मार्गावरती. आणि म्हणूनच या भौतिक जगतामध्ये पुन्हा त्याला जन्म घ्यायचा नसतो, की जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या पुन्हा त्या सायकल मधून. कारण आपल्याला माहितीये हे सगळं दुःख देणार आहे हो. फॅक्ट काय आहे याची, आपण दाखवतोय हाऊ आर यू, आय एम फाईन, ओके, परफेक्ट, फाईन, असाच भगवंतांना तेच हवंय की तुम्ही या भौतिक जगतामध्ये सुद्धा स्वतःला परिपूर्ण ठेवून मग त्या ज्ञानाचा आधार, त्या ज्ञानाने परिपूर्ण व्हा. तेव्हा तुम्ही कुठल्याही बंधनात स्वतःला अडकवणार नाही. त्या कर्माची फळच भगवंतांना, कारण ती कृतज्ञता महत्वाची आहे. आणि म्हणूनच जे काही आहे ते भगवंतांचं आहे आणि त्यांच्यापासूनच आहे. ही कृतज्ञता मनामध्ये जोपासून ती भावना पुढे वृद्धिंगत केली जाते.
मग अशी व्यक्ती कशी असते? विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शनिचैव श्वपाके च पंडिता समदर्शिनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. विनम्र साधू व्यक्ती यथार्थ ज्ञानाच्या आधारे विद्या विनय संपन्न ब्राह्मण, गाय, हत्ती आणि चांडाळ या सर्वांना समदृष्टीने पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याचा हा अंश बघतो, जसं भगवंतांनी सांगितलंय 10व्या अध्यायात, की मग तुला कशाला या विभूती हव्या आहेत, त्या सूचक अभिव्यक्तींचं ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे, की कशा प्रकारे. मग 7व्याही अध्यायात काही विभूतींना आपण जाणतो आणि 10व्या अध्यायात विस्तृत प्रकारे कशामध्ये तुम्हाला कशाचं सूचक मी आहे, कुठल्या सूचक अभिव्यक्ती आहेत हे जाणण्याचा अर्जुन जेव्हा प्रयत्न करतो, त्यानंतर भगवंत शेवटच्या श्लोकात म्हणतायत, की मग एका अंशाने मी हे सगळं विश्व व्यापलेलं आहे, तिथे या विभूती जाणण्याची तुला काय आवश्यकता आहे, की जे अनंत विश्व हे भगवंतांनीच व्यापलेलं आहे. आणि म्हणूनच जी व्यक्ती हे जाणते, ही जी व्यक्ती हे जाणते आहे, की प्रत्येक प्रत्येक प्राणी मात्रामध्ये या परमात्म्याचा निवास केलेला आहे, ती व्यक्ती मग एका विद्या विनय संपन्न ब्राह्मण असो, गाय असो, हत्ती असो, मग ती चांडाळ व्यक्ती का असेना, परंतु त्या सगळ्यांना ती कृष्ण भावना भावित व्यक्ती सम नजरेने बघते. एक मिनिट हा. चालू करते. एक सेकंद द्या मला. असो. तर अशा प्रकारे जी व्यक्ती कृष्ण भावना भावित आहे, परिपूर्ण झालेली आहे त्या ज्ञानाने, ती व्यक्ती या सर्वांना समदृष्टीने बघते. आणि म्हणूनच आपण बघतोय कृष्ण भावना भावित मनुष्याला याचं पूर्ण ज्ञान असतं, की प्रत्येक जीवामध्ये
परमात्मा उपस्थित असतो आणि म्हणून तो खऱ्या अर्थाने विद्वान असतो. त्याला समदृष्टी असते. आत्मा आणि परमात्म्यामधील समानता म्हणजे दोघेही सच्चिदानंद आहे, परंतु दोहोंमधील फरक हाच आहे की आत्मा हा केवळ विशिष्ट शरीराच्या मर्यादित क्षेत्रामध्येच चेतन असतो, तर परमात्मा सर्व शरीरांमध्ये चेतन असतो. परमात्मा हा शरीरांमध्ये कोणत्याही प्रकारचा भेद न करता उपस्थित असतो. हे ज्ञान आपल्याला 13व्या अध्यायात खूप सुंदर प्रकारे मिळणार आहे. क्षेत्रज्ञ जे आपण 18 दिवसांच्या वर्गामध्ये जाणलंच असेल. क्षेत्रज्ञ, मग क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ किती आहेत, तर आत्मा आणि परमात्मा. मग आत्मा फक्त त्या शरीराच्या मर्यादेपर्यंत असतो, त्या शरीराशीच फक्त निगडीत असतो, ज्या शरीरामध्ये तो उपस्थित असतो. परंतु परमात्मा हा सगळ्यांमध्ये उपस्थित आहे आणि म्हणूनच तो कुठलाही भेद करत नाही आणि म्हणून तो परमात्मा जो अंश रूपाने प्रत्येक जीवामध्ये उपस्थित आहे आणि म्हणून ही विद्वान व्यक्ती हे जाणते आणि म्हणून त्याच्या समदृष्टीने ती बघत असते. इहैव तैर्जितः सर्गो येषां साम्ये स्थितं मनः निर्दोषं हि समं ब्रह्म तस्मात् ब्रह्मणि ते स्थिताः. हरे कृष्ण माताजी. एक मिनिट. हरे कृष्ण. येस हरे माताजी. कृष्ण. ज्यांचे मन एकत्व आणि समतेत स्थित झाले आहे, त्यांनी जन्म आणि मृत्यूच्या बंधनावर पूर्वीच विजय प्राप्त केला आहे. ते ब्रह्माप्रमाणेच निर्दोष आहेत आणि याप्रमाणे ते पूर्वीच ब्रह्मामध्ये स्थित झालेले असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य वाचाल माताजी. हो माताजी. वाचा. हरे हरे कृष्ण. तात्पर्यावर उल्लेख केल्याप्रमाणे मनाची समावस्था म्हणजे आत्मसाक्षात्काराचे लक्षण आहे. ज्यांनी वास्तविकपणे अशा अवस्थेची प्राप्ती केली आहे, त्यांनी अवस्थेची प्राप्ती केली आहे, त्यांनी भौतिक बंधने विशेषतः जन्म आणि मृत्यू यावर विजय प्राप्त केल्याचे जाणले पाहिजे. जोपर्यंत मनुष्य या देहाशी तादात्म्य करतो तोपर्यंत त्याला बद्ध समजले जाते, परंतु जेव्हा आत्मसाक्षात्काराद्वारे समावस्थेत उन्नत होतो तेव्हा तो बद्ध जीवनातून मुक्त होतो. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर त्याला भौतिक जगतात पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही, तर तो मृत्यूनंतर आध्यात्मिक जगतात प्रवेश करू शकतो. भगवंत हे निर्दोष आहे कारण ते आसक्ती आणि द्वेष रहित आहेत. त्याचप्रमाणे जेव्हा जीव आसक्ती आणि द्वेष रहित होतो तेव्हा तो सुद्धा निर्दोष होतो आणि आध्यात्मिक जगतात प्रवेश करण्यास पात्र होतो. अशा व्यक्ती पूर्वीच मुक्त झाल्याचे समजले पाहिजे आणि अशा व्यक्तींच्या लक्षणांचे वर्णन खाली करण्यात आले आहे. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जशा प्रकारे आपण की ही विद्वान व्यक्ती असते आणि त्या व्यक्तीला जाणलेलं असतं की आपण आणि भगवंत हे वेगळे आहोत आणि भगवंतांचं जे आध्यात्मिक स्वरूप आहे ते जाणलेलं असतं, कारण जे भगवंत निर्दोष आणि ते सगळ्या द्वेषरहित आहेत आणि आसक्ती आणि या सगळ्या जसं जरी या भौतिक प्रकृतीची निर्मिती त्यांनी केली आहे तरी त्या त्रिगुणांचा प्रभाव त्यांच्यावरती नाही, कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाहीये त्यांना. आणि म्हणूनच अशा प्रकारे जेव्हा भगवंतांप्रमाणेच तो जीव होतो तेव्हाच तो आसक्ती आणि द्वेषरहित होतो. मग तो एकमेकांच्या बद्दल वाटणारी ईर्ष्या आणि मग एखाद्या कुठल्याही गोष्टींवर की एखादी ज्या इंद्रिय विषयांच्या उपभोगासाठी मग ती आसक्ती की ती गोष्ट मला मिळवायलाच पाहिजे, काहीही झालं तरी मला मिळवायला पाहिजे, आणि अशा प्रकारच्या जी ओढ असते या गोष्टींची, जसं आपण दुसऱ्या अध्यायात काम क्रोधामध्ये आणि क्रोधाचं रूपांतर कसं पुढे होतं, कारण ती जी नुसती आसक्ती मग त्या आसक्तीचं रूपांतर कधी वासनेमध्ये होतं हे आपल्याला कळतही नाही आणि म्हणून ही आसक्तीच कुठेतरी टाळायची. आणि म्हणून या आसक्ती आणि द्वेषरहित मनुष्य सुद्धा भगवंतांप्रमाणेच आहे, म्हणून तर हे आध्यात्मिक ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे. पण तितकं पात्र होण्यासाठी त्या अध्यात्माचा अभ्यास तर केला पाहिजे, त्या अध्यात्माला आणि स्वतःला आत्मसाक्षात्कारी बनवण्यासाठी पात्र करण्याची गरज आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे अशी व्यक्ती निश्चितपणे, ज्या व्यक्तीने भगवंतांना जाणलेलं आहे ती व्यक्ती निश्चितपणे त्या गोष्टीला आणि भगवंतांविषयी जी जाणतीये, जसं आपण म्हटलं भगवंतांचं जन्म कर्म जाणतंय, त्याचप्रमाणे भगवंतांचं स्वरूप जाणून जे आध्यात्मिक आहेत अशा व्यक्ती ह्या पूर्वीच मुक्त झाल्याचं, कारण निश्चित त्यांनी त्या स्वतःला पूर्णपणे तितकं पात्र बनवलेलं असतं आणि तितकी भावनाच मध्ये जोपासलेली असते. आणि म्हणूनच अशांचं लक्षण आपल्याला सांगितलेलं आहे.
मग जसं आपण स्थिताधीर मुनीचं लक्षण बघताना, की जेव्हा अर्जुनाच्या मनामध्ये प्रश्न पडला, की मग सगळं होतंय, सगळं भगवंत तुम्ही सांगताय, पण तरीही मन कुठे आकर्षित का होतंय? आणि कशा प्रकारे मग तुम्ही जर सांगताय, की अशी व्यक्ती तरीही स्वतःला दृढ बनवते, मन नियंत्रित करते, मग अशी व्यक्ती खाते कशी, बोलते कशी, बसते कशी, चालते कशी, बोलते कशी, या सगळ्या गोष्टी अर्जुनाला जाणायच्या. तेव्हा भगवंतांनी स्थिताधीर मुनी प्रल्हाद महाराजांचं उदाहरण आपण तिथे घेतलंय. आणि अशा प्रकारे जी व्यक्ती स्वतःला पूर्णपणे अगदी आपण म्हणतो ना बॅलन्स्ड, मग सुख नाही दुःख नाही, म्हणजे सुखामध्ये हुरळून जात नाही, दुःखामध्ये होरपळून जात नाही. आणि म्हणूनच अशाच प्रकारे आताही भगवंत या व्यक्तीविषयीच आपल्याला अ, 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 पूर्णपणे त्याचं वर्णन सांगतायत. न प्रयशेत प्रियं प्राप्य नोद्विजेत प्राप्य चाप्रियं स्थिर बुद्धिर सम्मूढो ब्रह्मविद ब्रह्मणि स्थितः. हरे कृष्ण माताजी. हे कृष्ण महाराज, जो मनुष्य प्रिय वस्तू प्राप्त झाल्यावर हर्षून जात नाही, तसेच अप्रिय वस्तू प्राप्त झाल्यावर शोक करीत नाही, ज्याची बुद्धी स्थिर आहे, जो मोहरहित आहे आणि भगवत विज्ञान जाणतो, तो पूर्वी ब्रह्मामध्ये स्थित असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अशी व्यक्ती जी आत्मसाक्षात्कारी व्यक्ती आहे, मनाच्या या स्थिरतेलाच स्थिर बुद्धी म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच स्थूल देहालाच आत्मा असे चुकीने समजूत मोहित होत नाही, की मग शरीर रूपी ज्या देहाला जो स्थूल आत्मा आहे, की स्थूल शरीर म्हणजे काय, तर पृथ्वी, आप, वायू, जल आणि आकाश या सगळ्यांनी बनलेलं हे स्थूल शरीर आहे. आणि सूक्ष्म शरीर काय, तर मन, बुद्धी आणि अहंकार या सगळ्यांनी बनलेलं हे सूक्ष्म शरीर आहे. परंतु जो मनुष्य या स्थूल शरीरालाच आत्मा समजून बसतो, देहालाच की मी देहच आहे अशा प्रकारे जो जगत असतो, तो मात्र निश्चितच कशा प्रकारे मोहाने कुठेतरी आकर्षित होतो. परंतु जो कधीही अशा याने मोहित होत नाही, तसेच देहाला शाश्वत, कारण देह हा शाश्वत नाही, हे नश्वर आहे, हे जीवन, हा देह निश्चितच आपल्याला त्यागायचा आहे हो, परंतु आत्मा अविनाशी आहे. आणि म्हणूनच जो देहाला शाश्वत मानत नाही आणि आत्म्याचं अस्तित्व अमान्य करीत नाही. मला 1 मिनिट द्या ना, एक महत्वाचा. आणि म्हणूनच अशा देहाला बघा, की मनाच्या या स्थिरतेला स्थिर बुद्धी म्हटले जाते. म्हणून स्थूल देहालाच आत्मा असे चुकीने समजून तो मोहित होत नाही. तसेच देहाला शाश्वत मानित नाही, आत्म्याचं अस्तित्व अमान्य करीत नाही. या ज्ञानामुळे तो परम सत्याचं संपूर्ण विज्ञान म्हणजेच ब्रह्म, परमात्मा आणि भगवान जाणण्याच्या स्तराप्रत उन्नत होतो. तो सर्व तऱ्हेने ब्रह्माशी एकरूप होण्याचा मिथ्या प्रयत्न न करता आपल्या स्वरूप स्थितीला पूर्णपणे जाणतो, यालाच ब्रह्म साक्षात्कार म्हणतात. अशा स्थिर बुद्धीला कृष्ण भावना म्हणतात. आणि म्हणूनच अशा प्रकारे सर्व तऱ्हेने ब्रह्माशी एकरूप होण्याचा मिथ्या, म्हणूनच एकरूप न होण्याचा, एकरूप होणं की मी परमात्म्याशी एकजीव झालोय, एकरूप झालोय, नाही. अस्तित्व हे निश्चितच वेगळं आहे, हे जो विद्वान व्यक्ती जाणतो आहे आणि तो त्या स्तराप्रत उन्नत होण्याचा प्रयत्न करतो आहे. कुठलाही मिथ्या प्रयत्न करत नाहीये, की मी भगवंतांशी एक व्हायला पाहिजे, मला एकरूप व्हायचं आहे, तसं नाही. तर त्या स्तराप्रत भगवंतांसारखं होणं आणि क्वालिटेटिव्हली आपण जसे भगवंतांसारखेच आहोत, त्याच गोष्टीला त्या स्तराप्रत नेण्यासाठी कशा प्रकारे भगवंतांनी हे ज्ञान दिलंय, पण हे आत्मसाक्षात्काराचं ज्ञान आकलन करून स्वतःमध्ये पूर्णपणे जो आत्मसात करतो, तीच व्यक्ती आणि ती आत्मसात केलेल्या ज्ञानामुळे तो स्वतःला स्थिर बनवू शकतो. आणि अशा या स्थिर बुद्धीलाच कृष्ण भावना म्हणतात, की ज्याने परिपूर्ण
त्यांनी पूर्ण परिपूर्ण ज्ञानाने भगवंतांना जाणलेलं आहे. अशी विद्वान व्यक्ती ज्याने आत्मा आणि परमात्मा यातला फरक जाणलेला आहे आणि आपण भौतिक आहोत, भगवंत आध्यात्मिक आहे, भगवंत द्वैत आहेत, अशा प्रकारे अद्वैत आणि द्वैतामधला फरक जाणलेला आहे. आपला शरीर आणि आत्मा वेगळे आहेत, भगवंतांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे. आणि भगवंत या सगळ्यापासून अलिप्त आहेत, जे गुणातीत आहेत, या प्रकृती निर्माण केल्या आहेत, पण त्याच्यापासून ते पूर्णपणे अलिप्त आहेत. बाह्य स्पर्शेष्वस्तता सत्तात्मा विन्दन्त्यात्मनि तत् सुखम स ब्रह्मयोगयुक्तात्मा सुखमक्षयमश्नुते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. असा मुक्त मनुष्य भौतिक इंद्रिय सुखामध्ये आसक्त होत नाही, तर तो स्वतःमध्ये सुखाचा अनुभव घेत सदैव समाधिस्थ असतो. अशा प्रकारे आत्मसाक्षात्कारी मनुष्य ब्रह्माच्या ठायी एकाग्र झाल्याने अमर्याद सुखाचा अनुभव घेतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्याच प्रकारे अशीच व्यक्ती बघा, आपण हाही श्लोक घेऊया की मग ह्या सगळ्याचं वर्णन केलेलं आहे आणि म्हणूनच मग आपण त्या प्रकारे ये हि संस्पर्शजा भोगा दुःखयोनय एव ते आद्ययन्तवन्तः कौन्तेय न ते शूरमते बुधः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भौतिक इंद्रियांच्या संयोगापासून उत्पन्न होणाऱ्या दुःखांच्या कारणामध्ये बुद्धिमान मनुष्य भाग घेत नाही. हे कौंतेय, अशा सुखांना आरंभ आणि शेवट असतो. बुद्धिमान व्यक्ती त्यामध्ये आनंद घेत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपण हे दोन श्लोक की जे संलग्न आहेत की याच बुद्धिमान या विद्वान व्यक्तीचं हे वर्णन केलेलं आहे आणि म्हणूनच अशा मुक्तीच्या पथावर अशा ज्या बद्ध अवस्थेमध्ये न राहता की स्वतःला कुठल्याही कर्मबंधनात न अडकवता आणि कुठल्याही गोष्टींची आसक्ती न ठेवता कशा प्रकारे स्वतःला मुक्तीच्या त्या मोक्षाच्या मार्गावरती मार्गस्थ करणारी ही व्यक्ती आहे. इंद्रिय सुखामध्ये आसक्त होत नाही. आणि म्हणूनच जसं प्रभुपादांचं उदाहरण दिलेलं आहे की प्रभुपादांनी ही कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनात जोपासण्याचं ते मिशन घेतलं होतं, हातामध्ये अंगीकारलं होतं ते. म्हणून त्यासाठी कुठल्याही कितीतरी मग अशा अशा एरियाज मध्ये प्रभुपाद जायचे की जिथे तुम्ही आम्ही उभं सुद्धा राहू शकणार नाही हो सामान्य म्हणजे सामान्य नॉर्मल माणूस. परंतु अशा एरियाज मध्ये कारण अशा प्रकारची व्यक्ती असायच्या, तमोगुणामधील सगळ्या व्यक्ती असायच्या आणि अशा व्यक्तींपासून प्रभुपादांना खूप धोका पण होता. पण प्रभुपादांनी ती रिस्क घेतली आणि त्या प्रकारे त्या हिप्पी लोक, नंतर अंमली पदार्थांच्या आहारी गेलेले लोक, अशा सगळ्यांमध्ये वावरून त्यांनी ती कृष्ण भावना जोपासली. काय काय ग्रेट आहेत प्रभुपाद. म्हणजे कशा प्रकारे इतकं मोठं चॅलेंज घेणं आणि इतकं मोठं ते जमणं हे फक्त एखाद्या शुद्ध भक्ताला शक्य आहे. कारण ती व्यक्ती कारण प्रभुपादांना कशाचीच आसक्ती नव्हती हो. त्या इंद्रिय विषयांच्या तृप्तीपासून आणि त्या स्वतःला मला हे मिळवायचंय, मला ते मिळवायचंय, मला इतकं पैसे मिळणार आहेत, मला ह्यांनी इतकं मी जर यांना बदलून टाकलं, यांचं मन परिवर्तित केलं तर मला एवढी प्रॉपर्टी मिळणार आहे, एवढं नाही हो. कशाचीच अपेक्षा नव्हती. कशाचीच नव्हती आणि म्हणूनच त्या इंद्रिय सुखापासून पूर्णपणे अलिप्त होते असे शुद्ध भक्त. आणि म्हणूनच तो स्वतःमध्ये सुखाचा अनुभव घेत समाधीस्थ असतो. जसं आपण म्हटलं की ती व्यक्ती 9 द्वारांमध्ये आनंदी असते. 2 डोळे, 2 नाकपुड्या, 2 कान, 1 मुख, 1 गुदद्वार, 1 जननेंद्रिय. कशा प्रकारे या 9 द्वारांमध्ये ती व्यक्ती स्वतःला आनंदित ठेवत असते. आणि म्हणूनच आत्मसाक्षात्कारी मनुष्य ब्रह्माच्या स्थायी एकाग्र झाल्याने त्या प्रकारे तो अमर्याद सुखाचा अनुभव घेत असतो. आणि म्हणून भगवंत सांगतायत की अशा प्रकारे जेव्हा आत्मसाक्षात्कारामध्ये स्वतःला मार्गस्थ करू, जेव्हा मी शरीर नाही आत्मा आहे, तेव्हा या शरीराचा, आत्म्याचा आणि शरीर म्हणजे काय आहे, सूक्ष्म देह, स्थूल देह, हे सगळं ज्ञान घ्यायचंय हो. या ज्ञानाशिवाय आपल्याला काहीच कळणार नाही. साधी सिंपल गोष्ट आहे हो. तुम्ही पहिलीतनं दुसरीत जाता कारण तुम्ही पहिलीच्या ज्ञानाने परिपूर्ण आहात म्हणून तुम्ही दुसरीत गेलायत हो. दुसरीतून तिसरीत, मग 10वी, मग पुढे प्रोफेशनल का? कारण तुम्ही तेवढं ज्ञान मिळवत गेलाय. तुम्ही स्वतःला कुठेतरी तेवढं ज्ञानाने प्रगत केलेलं आहे आणि म्हणून त्या प्रगतीपथावर तुम्ही आहात आणि तसंच आहे हो. आणि म्हणून जेव्हा हे ज्ञान घेत घेत तुमच्या मनातल्या अनेक गोष्टींची उत्तरं तुम्हाला मिळतील, तेव्हा निश्चित तुम्ही स्वतःला त्या प्रकारे आचरणात ती गोष्ट आणू शकाल आणि त्याप्रमाणे तुम्ही स्वतःला बनवू शकाल. आणि म्हणूनच अशा प्रकारे अमर्याद सुखाचा अनुभव आपण या भौतिक जगतामध्ये सुद्धा घेऊ शकतो, जेव्हा आपण ती कृष्ण भावना पुरेपूर जोपासतो.
आणि म्हणून मग म्हटलंय की यही स्पंश, मग जसं आपण बघतो की प्राणी मात्र आहेत बघा, की मग ज्या टिटव्या आहेत, ज्यांना माहितीये, जे लाईटाकडे आकर्षणारे किडे आहेत बघा, की त्यांना छोटे छोटे बारीक टिटव्या म्हणतात. आणि मग त्या माहितीये की आपल्याला, आपण तिथे लाईटकडे गेलो तर आपण मरणार आहे, तरी पण त्याचं आकर्षण आहे. आता ती एखाद्या हत्तीला त्या हत्तीणीचा खोटा आवाज ऐकून पुढे खड्डा आहे, त्या खड्ड्यात पकडणार असतात. हे माहिती असूनही त्या हत्तीणीच्या मोहाने ती व्यक्ती, कारण ते ज्ञान नाहीये. का नाहीये? कारण ते पशु-पक्षी आहेत, ज्यांचं मी उदाहरण देतेय. जसं हरीण सुद्धा या गोष्टीला फसतं. जसा भुंगा त्या ह्याच्यामध्ये जातो पंखुड्यांमध्ये, कारण त्याला ते परागकण शोषायचे असतात, ते मध घ्यायचं असतं. परंतु ते शोषण्यासाठी त्याला कळत असतं, की त्याच्यामध्ये तो गुदमरून मरणार आहे, कारण त्या पाकळ्या मिटणार आहेत. परंतु हे सगळं माहीत असून सुद्धा ती बुद्धिमान नाहीये ना, ती बुद्धी तेवढी नाहीये. परंतु आपण मात्र आहोत ना. आपल्याला ते सेन्स ऑफ इंटेलिजन्स आहे. आपण प्राणी पात्रांपासून म्हणून तर वेगळे आहोत ना. आणि मग साधं बघा, की त्यांची एक इंद्रिय इतकी सेन्सिटिव्ह असतात आणि इतकी ती मोहात टाकणारी असतात, तर आपली तर किती ज्ञानेंद्रिय आहेत हो, 5-5 ज्ञानेंद्रिय आहेत आपली. म्हणजे विचार करा, आपण किती डेंजरस सिच्युएशन मध्ये आहोत आणि काय ऐकायचंय, बोलायचं, आपल्याला किती काय बघण्याचा मोह होत असतो, काय ऐकण्याचा मोह होत असतो, या जिभेला काय काय खाण्याचा मोह होत असतो बघा. आपण कुठे कुठे कसं कसं स्वतःला वाचवू शकतो. आणि म्हणून या सगळ्यापासून स्वतःला का करू शकतो आपण, या मोहापासून? कारण आपल्याला हे ज्ञान मिळालेलं आहे. आणि म्हणूनच बुद्धिमान व्यक्ती, कारण आपण बुद्धीने निदान या पशु-पक्ष्यांपासून निराळे आहोत. आपली जी लेव्हल ऑफ इंटेलिजन्स म्हणून मनुष्य यापासून थोडा निराळा आहे. पण त्या बुद्धीला कुठेतरी चालना तर दिली पाहिजे. त्याला सत्सद विवेक बुद्धी बनवलं पाहिजे. त्याला त्याला स्थिर बनवलं पाहिजे. त्या मनाला स्थिर बनवण्यासाठी त्या बुद्धीला सत्सद विवेक बनवलं पाहिजे. तरच ती इंद्रिय, ते मन काबूत राखू शकेल. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे त्या गोष्टीला निश्चितच आपण कंट्रोल करू शकू. शक्तो ती हैवय सोढुं प्राप्त शरीर विमोक्षणात् काम क्रोधोद्भवं वेगं सयुक्तः स सुखी नरः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा हा. वर्तमान शरीराचा त्याग करण्यापूर्वी तर हरे कृष्ण माताजी, आवाज हरे येतो? कृष्ण. ऐकू येतोय माताजी. हा माताजी, वाचा. वर्तमान शरीराचा त्याग करण्यापूर्वी मनुष्य प्राकृत इंद्रियांचा आवेग सहन करू शकला आणि काम, क्रोध आणि यांच्या वेगांना आवरू शकला तर तो योग्य स्थितीत आहे आणि या जगात तो सुखी असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तेच वेगळ्या प्रकारे सांगितलेलं आहे, जसं सीताधीर मुनीचं उदाहरण दिलंय. आणि म्हणूनच त्याच प्रकारे हाही श्लोक आपल्याला तेच सांगतो. एक मिनिट हा. योऽन्तः सुखोऽन्तरामास्तस् तथान्तर्ज्योतिरेव च स योगी ब्रह्म निर्वाणम् ब्रह्मभूतोऽधिगच्छति. हरे कृष्ण माताजी. हेही वाचा. हो माताजी. माताजी थोडं वरती घ्या ना. हा, एक्झॅक्ट. जरा थांबा आता. हो माताजी. हा. हरे कृष्ण. ज्याचे सुख अंतःकरणात आहे तो अंतरात सक्रिय आहे आणि अंतरातच आनंद अनुभवत असतो आणि ज्याचे ध्येय अंतरातच आहे तो वास्तविकपणे परिपूर्ण योगी आहे. तो ब्रह्मामध्ये मुक्त होतो आणि शेवटी ब्रह्माची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य वाचाल माताजी. हो माताजी. हो माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य: जोपर्यंत मनुष्य अंतःकरणात सुखाचा अनुभव घेऊ शकत नाही तोपर्यंत तो वरकरणी सुख प्राप्त करून देणाऱ्या बाह्य क्रियांपासून कसा निवृत्त होऊ शकेल. मुक्त मनुष्य हा प्रत्यक्ष अनुभवाद्वारे सुखाचा आनंद घेतो, म्हणून तो कोणत्याही ठिकाणी शांतपणे बसू शकतो आणि जीवनाच्या क्रियांचा अंतरातच उपभोग घेऊ शकतो. असा मुक्त मनुष्य बाह्य भौतिक सुखाची टू द टाइम मुळीच अपेक्षा करीत नाही. या अवस्थेलाच ब्रह्मभूत अवस्था म्हटले जाते. या अवस्थेची प्राप्ती झाल्यावर स्वगृही म्हणजे भगवत धामात परत जाता येते. हरे कृष्ण.
आणि म्हणूनच दोन्ही श्लोकांमध्ये आपण त्या व्यक्तीविषयी जे जाणतो आहोत, की कशा प्रकारे स्थिर मन झालेली व्यक्ती आणि ज्याच्या सुख अंतःकरणातच आहे हो, की त्याने त्या 9 द्वारांमध्ये ते सुख मिळवलंय. आपल्या मनाला इतकं नियंत्रित केलेलं आहे, की त्याला त्या बाह्य सुखांचा अजिबात कुठेही मोह नाहीये, की मला हे मिळवायचंय आणि मला हे कपडे घातले तर मी छान दिसेन आणि मग म्हणण्यापेक्षा की मग आता आपण साधी गोष्ट आहे हो, कसा मोह की आता बायकांच्या बाबतीत किंवा आम्ही आता म्हणतो की लग्नाला जायचंय उद्या, पण कपाटामध्ये 10 साड्या आहेत तरी नाही, मला उद्या कुठली साडी नेसणार. मग किती ते आकर्षण म्हणजे बाह्य गोष्टींचं, की कशा प्रकारे आपल्याला हे अजून हवंय, एवढं आहे तरी अजून हवंय. मग हा मोह हे कुठेतरी न संपणारं काय म्हणतात ना त्याला, की ते मोह असतो आणि ते आकर्षण असतं आणि या गोष्टींचं, त्या भौतिक गोष्टींचं हे आकर्षण हे अनएंडिंग आहे हो, नेव्हर एंडिंग आहे. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी स्वतःला आपण स्तिमित करणं, कुठेतरी कंट्रोल करणं हे किती गरजेचं असतं. आणि म्हणून अशी व्यक्ती, जी व्यक्ती अंतरातच सक्रिय आहे, अंतरातच आनंद अनुभवत असते, ज्यांचं ध्येय अंतरातच आहे, तो वास्तविकपणे परिपूर्ण योगी आहे. कारण त्याने स्वतःला त्या अध्यात्मामध्ये इतका तो आनंद मिळवत असतो आणि कशा प्रकारे त्याने त्या मनाला तितकं दृढ केलेलं असतं. आणि तोच मग भगवत धामाची निश्चित प्राप्ती करू शकतो. लभन्ते ब्रह्मनिर्वाणम् मृषयः क्षीणकल्मषः छिन्नद्वैधायतात्मानः सर्वभूतहिते रतः. हरे कृष्ण माताजी. एक मिनिट हा, मला हरे वाटतं कृष्ण. हो माता. एक मिनिट हा. हो माता. हा माताजी वाच. हो माताजी. हरे कृष्ण. जे हरे कृष्ण. संशयापासून उत्पन्न होणाऱ्या द्वंद्वांच्या पलीकडे आहे, ज्याचे मन अंतरातून रममाण झाले आहे, ते सर्व जीवांच्या कल्याणार्थ कार्य करण्यामध्ये नेहमी व्यस्त असतात. हरे कृष्ण. येस, हरे कृष्ण माताजी. आपण हा श्लोक येस. आणि जे सर्व पापांपासून मुक्त आहेत आणि ते ब्रह्मामध्ये मुक्तीची प्राप्ती करतात. आणि म्हणून आपण बघतो की मानव समाजाच्या केवळ भौतिक कल्याणार्थ कार्यरत असणारा मनुष्य वस्तुतः कुणाचीही मदत करू शकत नाही. स्थूल शरीर आणि मन यांचा तात्पुरता दुःख परिहार हा संतोषजनक नसतो, कारण ते तात्पुरतं सुख आहे. जसं दुःखालयमध्ये आपण म्हणतो शाश्वत असं काही नाही हो, सगळं अशाश्वत आहे. जे आहे ते क्षणभंगुर आहे. म्हणून मनुष्याला त्याच्या भगवंतांशी असणाऱ्या संबंधाची विस्मृती हीच त्याच्या जीवनाच्या कठीण संघर्षातील अडचणींचं वास्तविक कारण असतं. कारण हे विस्मरण जे झालेलं आहे की मी सगळं मिळवतोय, माझी प्रगती होतीये, मी प्रमोशन मिळवतोय, मी इतकं केलंय, मी इतकं मिळवलंय, मी इतकी प्रगती केली आहे, मी याचा शोध लावलाय, मी असं केलंय, सगळं मी आहे हो, मी. इथे कुठेच कृतज्ञता नाहीये, इथे कुठेच भगवंत नाहीयेत. कृष्णाविषयीची कृष्ण मिसिंग आहे. कारण का? कारण त्याच्या सगळ्याचं विस्मरण झालेलं आहे. अध्यात्म मूळ स्वभाव आहे त्याचंच विस्मरण झालेलं आहे हो. मग त्या ज्ञानाचं काय घ्या? तिथे तर अजून खूप लांब आहे ते ज्ञान. आणि म्हणूनच अशा प्रकारे त्या अडचणींचं कारण, त्या संघर्षाचं कारण हे तेच असतं. कुठेतरी विस्मरण झालेलं आहे त्या व्यक्तीला. जेव्हा मनुष्याला श्रीकृष्णांशी असणाऱ्या आपल्या संबंधांची पूर्णपणे जाणीव होते, तेव्हा तो जरी भौतिक जंजाळात असला, तरी तो मुक्त जीवच असतो. कारण कारण त्याने ते इतकं सुंदरपणे काय म्हणतात ना त्याला, इतकं आत्मसात केलेलं असतं. ती भावना, ती कृष्ण भावना इतकी सुंदरपणे जोपासलेली असते, की मग त्या भौतिक जगतातही त्याला कुठली गोष्ट भक्ताला बांधिलकी वाटत नाही हो. एखादी कर्तव्य वाटतच नाही. ती इतकं आनंदाने केलं जातं. कारण जे आहे ते माझं काय आहे हो, जे भगवंतांचं आहे. आणि ती जी कृतज्ञतेची भावना, की मी जे काही करतो आहे ते निश्चितच कृष्णाला अर्पण करतोय. सर्वं कृष्णार्पण. ही जी भावना आहे ना, ही अत्यंत महत्त्वाची. काम क्रोध विमुक्तानां यतीनां यतचेतसाम् अभितो ब्रह्म निर्वाणं वर्तते विदितात्मनाम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जे क्रोध आणि सर्व भौतिक इच्छापासून मुक्त आहे, आत्मसाक्षात्कारी, आत्मसंयमी आहे आणि सतत पूर्णत्व करिता प्रयत्न करीत आहेत, त्यांना निकट भविष्य काळात ब्रह्मामधील मुक्तीची निश्चिती असते. हरे कृष्ण. तीच गोष्ट प्रत्येक त्या ब्रह्म साक्षात्कारी व्यक्तीचं ते वर्णन दिलेलं आहे.
मग आपण हेही 2 श्लोक घेऊया. स्पर्शान् कृत्वा बहिर्बाह्यांश चक्षुश्चैत्वान्तरे भ्रुवुः प्राणापानौ समौ कृत्वा नासाभ्यन्तरचारिणम् यतेन्द्रियमनो बुद्धिर्मुनिर्मोक्षपरायणः विगतेच्छाभयक्रोधो यः सदा मुक्त एव सः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. सर्व बाह्य इंद्रिय विषय रोखून 2 भुवयांमध्ये दृष्टी एकाग्र करून नाकपुड्यांमध्ये प्राण आणि अपान वायूंना रोखून आणि याप्रमाणे मन, इंद्रिय आणि बुद्धी संयमित करून मोक्ष प्राप्तीचे ध्येय असणारा मुनी इच्छा, भय आणि क्रोधापासून मुक्त होतो. जो मनुष्य नित्य या अवस्थेत असतो तो निश्चितच मुक्त असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून जसं आपण आधीच्या श्लोकामध्ये बघितलं की ब्रह्म साक्षात्कारी व्यक्ती की जिने भगवंताला परिपूर्णपणे त्या ज्ञानाने पूर्णपणे जाणलेलं आहे आणि कशा प्रकारे मग त्या आध्यात्मिक ज्ञानाचं विस्मरण न होता तो त्या प्रकारे स्वतःला पात्र करतो आहे, तो निश्चितच त्या कृष्ण भावनेमध्ये स्वतःला परिपूर्ण करतो. आणि मग अशा व्यक्तीने काय केलेलं आहे तर सर्व बाह्य इंद्रिय रोखून 2 भुवयांमध्ये, मग आपण पुढच्याच अध्यायामध्ये 6वा अध्याय आपला त्याच अनुषंगाने ही गोष्ट आहे. आणि म्हणूनच आपण कशा प्रकारे ती समाधीस्थ अवस्थानंतर अष्टांग योग की इथे मग कशा प्रकारे यमाला यम नियम आसन, काय आसन हवंय, त्याच्यानंतर आसन, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी आणि ध्यान ही समाधीस्थ अवस्था नेईपर्यंतच्या या पायऱ्या आहेत. आणि म्हणून मग 2 भुवयांमध्ये दृष्टी एकाग्र करून नाकपुड्यांमध्ये मग प्राणायाम आहे, त्याच्यामध्ये प्राणाचा आयाम म्हणजेच प्राणायाम, प्राण आणि अपान वायूंना रोखून कशा प्रकारे मन, इंद्रिय आणि बुद्धी, मग या सगळ्या अष्टांग योगाला वापरून कशा प्रकारे मन, बुद्धी आणि इंद्रिय यांना संयमित करून मोक्ष प्राप्तीचं ध्येय, मग ती समाधीस्थ अवस्था गाठली म्हणजे काय तर भगवंतांशी नातं जोडलंय, भगवंतांशी जोडलं जाणं. जेव्हा ती अवस्था गाठली जाते तेव्हा मोक्ष प्राप्तीचं ध्येय असणारा मुनी इच्छा, भय, क्रोधापासून मुक्त होतो. त्याने स्वतःला सगळ्यापासून अलिप्त, म्हणून त्यासाठी ते यम काय आहेत, कुठलं कुठे बसायचंय, कुठल्या जागी बसायचंय, आसन ते कसं असावं, मग त्यांनी बाह्य गोष्टींपासून, अनेक लोकांपासून एक वेगळ्या जागी असावं, निर्जन जागी असावं. त्यानंतर मग प्राणायाम कसा आहे, प्रत्याहार कसा आहे, आणि मग धारणा, ध्यान, अशा प्रकारे त्या टप्प्याटप्प्याने मग तो भौतिक गोष्टींपासून कसा स्वतःला अलिप्त ठेवून तोच व्यक्ती स्वतःला इच्छा, भय आणि क्रोधापासून मुक्त ठेवू शकतो. आणि तोच व्यक्ती हा निश्चितच नित्य अवस्थेत, आणि म्हणूनच अशा प्रकारे अशा नित्य अवस्थेत असणारी व्यक्ती ही मुक्तीच्या मार्गावरतीच असते. मला 1च सेकंद द्या. तर अशा या व्यक्तीचं वर्णन आपण ऐकलेलं आहे, जी ब्रह्म साक्षात्कारी व्यक्ती आहे. आणि याच अध्यायाचा शेवटचा श्लोक आपण घेतोय, जिथे भगवंतांचं शांतीसूत्र आपण बघणार आहोत. आणि भगवंतांविषयीचं मग ज्या ज्या व्यक्तीने, विद्वान व्यक्तीने, जसं आपण बघितलं की ब्रह्मणा म्हणजे सगळं विद्या विनय संपन्ने, अशा प्रकारे जेव्हा एका विद्या विनय संपन्न असलेल्या ब्राह्मणाला असो, गाय असो, ती असो, कुत्रा असो किंवा चांडाळ असो, त्या व्यक्तीला समदृष्टीने, ज्याची ज्याची दृष्टी ही समान आहे, त्यांनी जाणलंय की प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याचा अंश आहे. आणि म्हणूनच हा आत्मा आणि परमात्मा जरी वेगवेगळा असला तरी हा आत्मा त्या शरीरापुरताच आहे, परंतु परमात्मा हा सगळ्या शरीरांमध्ये आहे आणि सगळ्या शरीरांची चेतना आहे. आणि म्हणूनच ही चेतना जाणणारी व्यक्ती, या परमात्म्याला जाणणारी, ही अनंत असं शक्ती असलेली ही जी परमात्म्याची शक्ती आहे, ती हा ब्रह्म असा साक्षात्कारी व्यक्तीच जाणू शकतो. आणि मग अशा प्रकारे भगवंत काय आहे की आध्यात्मिक स्वरूप ज्याने जाणलेलं आहे, की स्वरूप जे जाणणारा, मग क्वालिटेटिव्हली जसं मी पुन्हा
ज्याचा उल्लेख केलेला आहे, की मग अशा प्रकारे त्या स्वरूपाला जाणणारा, कारण भगवंतांप्रमाणे जसे ते द्वेषरहित आहेत, आसक्तीविना आहेत, तसंच स्वतःला बनवण्यासाठी त्या मार्गावरती तेवढं ज्ञान घ्यायचंय आणि तसं परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे स्वतःला. आणि असे हे भगवंत आध्यात्मिक आहेत, ज्यांची मन ज्यांचं ज्यांचं आत्मा आणि आत्मा आणि शरीर हे एकच आहे. आणि मग कशा प्रकारे त्यांनी स्वतःला ते या सगळ्या प्रकृतीपासून अलिप्त आहेत, ते गुणातीत आहेत, परा अपरा शक्तीच्या पलीकडे असं भगवंतांचं स्थान आहे आणि ते गोलोक वृंदावन. मग त्या धामाला जाणारी व्यक्ती ही निश्चितच कशा प्रकारे, तर भगवंतांना जिने जाणलेलं असतं परिपूर्ण प्रकारे, असे भगवंत की ज्यांचं शांतीसूत्र आपल्याला येत आहे शेवटच्या अध्यायात जाणायचे. भोक्तारं यज्ञ तपसां सर्वलोकमहेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शान्तिमृच्छति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मी सर्व यज्ञ आणि तपस्यांचा परम भोक्ता, सर्व ग्रहलोक आणि देव देवतांचा परमेश्वर आणि मी सर्व जीवांचा हित करता व सर्व जीवांच्या कल्याणाची इच्छा करणारा आहे, हे जाणून माझे पूर्ण ज्ञान असणारा सांसारिक दुःखांपासून शांती प्राप्त करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जे सच्चित आनंद आहेत, जे शाश्वत आहेत, जे ज्ञानाने परिपूर्ण आहेत आणि जे आनंद म्हणजे असे भगवंत हे सच्चित आनंद आहेत. आणि तेच भगवंत हे भक्ताचा लाडका सखा, जसं अर्जुन हा भगवंतांचा प्रिय मित्र आहे, तसा परम भक्त लाडका भक्त आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे सुहृदम आणि म्हणून भोक्तारम यज्ञ तपसा म्हणजे सर्व यज्ञ आणि तपस्यांचा परम भोक्ता हे परमेश्वर आहेत. हे परम सत्य जो जाणतो आहे की सर्व देवी देवतांचे, की जे सर्वोच्च नियंत्रक आहेत, सर्व ज्या आपल्या विश्वरूप दर्शनांमध्ये संपूर्ण चराचर ज्यांच्यामध्ये आपल्याला दिसतं, तेव्हा आपण बघतो की सगळे ग्रहलोक, देवी देवता या सगळ्यांची उत्पत्ती, की ज्यांचं मूळ आणि जे कोणीही जाणू शकत नाहीये ज्या भगवंतांना, की देवी देवतांनी सुद्धा पुढे जाऊन आपल्याला 9व्या-10व्या अध्यायामध्ये तेच जाणायचंय. आणि म्हणून मग प्रत्यक्ष भगवंतांनी स्वतःच्या विभूतींचं वर्णन दिलेलं आहे. आणि म्हणून इथेही भगवंत सांगतायत की मी सर्व जीवांचा हित करता सुहृदम आणि म्हणून मी हित करता सर्व जीवांच्या कल्याणाची इच्छा करणारा आहे, हे जाणून माझं पूर्ण ज्ञान असणारा सांसारिक सुखापासून शांती प्राप्त करू शकतो आणि तीच व्यक्ती मग शांती प्राप्त करू शकते. मग आपण निश्चित हे दुसरं मला तात्पर्य हा पॅरेग्राफ वाचेन मी. हा 5वा अध्याय म्हणजे कृष्ण भावनेचं व्यावहारिक विश्लेषण आहे व याला सामान्यतः कर्मयोग म्हणून आणले जाते. कर्मयोग कसा मुक्तिदायक होऊ शकतो या मानसिक तर्कवादाच्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. कर्मयोग कसा मुक्तिदायक बघा हा, जेव्हा तो अकर्माकडे वाटचाल करतो, तो मानसिक तर्कवादाच्या पलीकडे असतो, जेव्हा तिथे कुठेच फळांची अपेक्षा नसते आणि म्हणून ती तर्कवादाच्या पलीकडे आहे, तो तेव्हाच तो मुक्तिदायक होऊ शकतो. कृष्ण भावना भावित कर्म करणं म्हणजेच भगवंत हे सर्वांचे अधिपती आहेत या पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन कर्म करणं होय. कारण तिथे कुठेतरी ती कृतज्ञतेची भावना जोपासली जाते. असे कर्म हे दिव्य ज्ञानाहून भिन्न नाही. प्रत्यक्ष कृष्ण भावना म्हणजेच भक्तियोग आहे, म्हणजे भक्तियोग आहे आणि ज्ञानयोग हा भक्ती योगाकडे घेऊन जाणारा मार्ग आहे. कृष्ण भावना म्हणूनच सर्वात शेवटी ज्ञानयोग आलाय. हो, भक्ती अशी दोन कर्मयोग आणि ज्ञानयोगामध्ये अशी बॅटर आहे हो, सँडविच मधलं मेन ते. कारण भक्तियोग हाच मूळ आहे आणि त्या भक्तियोगाकडे जायचंय. मग कर्मातून कशी भक्ती साधायची ते कर्मयोगात जाणलंय. प्रत्यक्ष भक्तीला कसं जाणलंय भक्तियोगात, की भक्ती काय आहे, कुठला भक्त ते भगवंतांना प्रिय आहे आणि या भक्ती मार्गाकडे जायचंय म्हणजे कसं जायचंय, तर त्याच्याकडे जाण्याचा मार्ग ज्ञानयोग देतोय. आणि म्हणूनच हा ज्ञानयोग हा भक्ती योगाकडे घेऊन जाणारा मार्ग आहे. कृष्ण भावना म्हणजे स्वतःच्या परम सत्याशी असणाऱ्या संबंधांच्या पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन कर्म करणे होय. आणि या भावनेची परिपूर्णता म्हणजेच श्रीकृष्णांचं किंवा पुरुषोत्तम श्री भगवंतांचं संपूर्ण ज्ञान होय.
विशुद्ध जीव हा भगवंतांचा अंश या नात्याने त्यांचा शाश्वत सेवक असतो. मायेवर प्रभुत्व गाजवण्याच्या इच्छेमुळे तो मायेच्या संपर्कामध्ये येतो आणि हीच गोष्ट त्याच्या अनेक दुःखास कारणीभूत होते. म्हणून तर तो त्या चक्रामध्ये अडकतो हो. 84 लक्ष, कारण इच्छा, मला हे खायचंय, मला हे हवंय, मला हे मिळवायचंय. मग झाला पुढचा जन्म फिक्स आहे. जोपर्यंत तो भौतिक प्रकृतीशी संबंधित आहे तोपर्यंत त्याला आपल्या भौतिक गरजा भागवण्यासाठी कर्म करावंच लागतं. तथापि भौतिक प्रकृतीच्या अधिपत्याखाली असतानाही कृष्ण भावना त्याला आध्यात्मिक जीवनाप्रत उन्नत करणे होय. जितक्या प्रमाणात मनुष्य प्रगती करतो तितक्या प्रमाणात तो भौतिक प्रवृत्तीच्या तावडीतून सुटतो. मग ती मोहमाया कुठेच पकडणार नाही हो. जर अध्यात्माच्या वाटेला, मार्गाला आपण आचरण आणलं, मार्गाला आपण जर योग्य पद्धतीने लागलो, तर त्या मोहमायेतून आपण, त्या तावडीतून, त्या कचाट्यातून निश्चितच सुटू शकतो. भगवंत कोणाच्याही बाबतीत पक्षपात करीत नाहीत. भगवंतांना सर्व सारखे, तो म्हणून तर प्रत्येक जीवाच्या मध्ये परमात्मा आहे हो. प्रत्येक जीवामध्ये आहे. सर्व काही मनुष्याच्या कृष्ण भावनेतील कर्तव्याच्या व्यावहारिक आचरणावर अवलंबून असते आणि यापासूनच त्याला सर्व प्रकारे इंद्रिय संयमित करण्यास आणि काम क्रोधावर विजय मिळवण्यास मदत होते आणि हीच कृष्ण भावना त्याला पुढे घेऊन जाते. उपरोक्त विकारांना करून जो कृष्ण भावनेमध्ये दृढ राहतो तो वास्तविकपणे दिव्य स्थिती किंवा ब्रह्म निर्वाणामध्ये राहतो. अष्टांग योगाचे कृष्ण भावनेमध्ये आपोआपच आचरण होते, कारण यामध्ये अंतिम हेतू साध्य होतो. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी यांच्या आचरणाने यथावकाश उन्नतावस्था प्राप्त होते. परंतु भक्तियोगातील पूर्णतेची ही केवळ पूर्व तयारी आहे आणि भक्तिपूर्ण सेवा हीच मानव जातीला शांती प्रदान करू शकते. हीच जीवनाची परमोच्च संसिद्धी आहे. या प्रकारे भगवद्गीतेच्या कर्मसन्यास योग या 5व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. खूप सुंदर असं तात्पर्य आहे. मी अगदी शेवटचं तात्पर्य वाचलं तुमच्यासाठी म्हणूनच इथे दाखवायचं की ती जी शिडी आहे ना, जी शिडी आहे, जी जिथे आपण बघितलं की ज्ञान योग आहे, सांख्य योग आहे, अष्टांग योग आहे. मग हा अष्टांग योगाची शेवटची अवस्था, समाधीस्थ अवस्था, हीच भक्ती योगाचा टप्पा आहे हो. म्हणून ही भक्तीची जी, हा भक्तीचा जो मार्ग आहे ना, तो लिफ्टचा मार्ग आहे. म्हणून बाकी सगळं आपण टप्प्याटप्प्याने जाणू शकतो, आपोआपच ते आचरणात आणू शकतो, पण भक्तीचा मार्ग जो आहे ना, तो लिफ्टचा मार्ग आहे. आणि म्हणूनच भक्ती योगातील पूर्णतेची ही केवळ पूर्व तयारी, जी आपण पुढच्या अध्यायामध्ये अष्टांग योगात बघणार आहोत. आणि म्हणूनच अशा प्रकारे भक्ती पूर्ण सेवा हीच मानव जातीला शांती प्रदान करू शकते. भगवंतांच्या प्रतिभक्ती, भगवंतांविषयीचं प्रेम, त्या प्रेमभक्तीमध्ये जेव्हा आपण स्वतःला समरस करतो, स्वतःला त्याप्रमाणे आणतो, त्याचप्रमाणे आपण भगवंतांच्या धामाची प्राप्ती करण्यासाठी नक्कीच निश्चिती होते होती. आणि म्हणूनच निश्चितच त्या मार्गाला आपण मार्गस्थ केलेलं असतं. हीच जीवनाची परमोच्च संसिद्धी आहे. तर तो या, हे जेव्हा, जर माझं नाहीये हे सर्वम कृष्णार्पणम, जेव्हा ही भावना वृद्धिंगत होते ना, तेव्हा बघा मन किती शांत होतं. तुम्ही स्वतःही प्रचिती आणू शकाल. पण जिथे अहंकार आहे ना, जिथे कुठेतरी इन्सिक्युरिटी राहत राहते बघा. काय इन्सिक्युरिटी? कारण तिथे मनामध्ये काहीतरी गोष्टींबद्दल कॉन्फिडन्स नसतो, शंका असते, मग तिथे कुठेतरी इन्सिक्युरिटी वाटत राहते आणि ती इन्सिक्युरिटी मनाला मग चंचल करते, बेचैन करते. पण जर ते आपलं नाहीये आणि आपल्याला ते फक्त त्या गोष्टी आपण वापरतोय, आपण करतोय, पण त्याच्यातनं कुठलंही आपल्याला त्या गोष्टींविषयीची खूप ओढ, आसक्ती, मोह ठेवला नाही ना, तर मन किती शांत राहतं हे बघा. आपण ते आचरणात आणू शकतो. या ज्ञानाने ते आचरणात नाही आणलं तर काय उपयोग आहे? मग ती शांती कशी मिळू शकेल? आणि म्हणूनच मानव जातीला त्याच प्रति उन्नत करण्यासाठी हे ज्ञान किती आवश्यक आहे. मग कर्म करायचंय, सगळं कर्म, या प्रपंचात आहोत आपण, भौतिक जगतात आहोत, सगळं कर्म करायचंय. भगवंत सांगतायत की कर्म केल्याशिवाय काहीच दुसरा पर्याय नाहीये, परंतु ते कर्म कसं करायचं? मग सगळं ते अहंकारापोटी, हेही मला पाहिजे, तेही मला पाहिजे, सगळ्याची उपभोग घेत राहून किती होते, नेव्हर एंडिंग आहे. ते नेव्हर एंडिंग आहे, ते संपणारच आहे. आता
कुठली साधी गाडी घेतलीये, नंतर मग फोर्ड घेतलीये, मग मर्सिडीज घेतलीये, मग लंबॉर्गिनी घेतलीये आणि मग ह्यो घेतलाय आणि तो घेतलाय आणि आम्हाला अजून हवंच आहे. संपतच नाही हो, त्याच्या लिस्ट ती आहेच. मग ते समाधान कधी मिळवायचंय? ती शांती कशी मिळवायची? तिथे हे अध्यात्म आपल्याला निश्चित आपलं मन त्या प्रकारे प्रगल्भ करतं आणि ती प्रगल्भता ही फक्त या आध्यात्मिक ज्ञानाने निश्चित मिळू शकते. आणि म्हणून ही भक्तिपूर्ण म्हणून ज्या भक्तियोगाच्या टप्प्याला पुढचा 7व्या अध्यायापासून आपण भक्तियोगाला जाणणार आहोत. 6वा अध्याय हा कर्मयोगाचाच भाग आहे, पण त्या अष्टांग योगाला आपण जाणणार आहोत. हरे कृष्ण. इथे मी माझा अध्याय संपवतीये आणि इथे समाप्ती झाली 5व्या अध्यायाची. तर कोणाला काही प्रश्न असतील तर सांगा, मी रेकॉर्डिंग थांबवते.